सारे इतर निधी लोकांनी देऊन दिले, तर तुमच्या सेवा सहयोग योजने आम्हाला पण सहकार्य केलं आणि आमचा पूर म्हटल्यानंतर 2005ला जो झाला होता आम्हाला, त्या परिस्थितीत आम्ही नॉर्मल परिस्थितीत होतो, पण यावेळेला आमचा तो अंदाज बिलकुल म्हणजे या सृष्टीने या प्रलयाने पुरा आमचा बिलकुल नादुरुस्त केलं, जे की आमचा नाईलाजच झाला. कुणाची म्हणजे परिस्थिती ही नाही झाली की आम्हाला वेळच नाही दिला, तसा म्हटलं तर वेळच आम्हाला थोडा पण नाही दिला. त्याच्यामुळे आमची ही परिस्थिती आणि तुम्ही या सहयोगातून आम्हाला सहकार्य केलं त्याचा आम्ही आभार मानतो तुमचं. आणि